नमस्कार, मी वासंती देशपांडे किचनमध्ये तुम्हाला आज साध्या तांदळाचा साधा भात चुलीवर करून दाखवणार आहे। तर या तांदळाची पेज पण आपल्याला प्यायला मिळते। आदण घ्यायचं आता भाताचं आणि आपण त्याला चुलीवर तांदूळ यामध्ये पातेल्यात पाणी ओतायचं। छान आदण आले की हा तांदूळ मी धुवून घेणार आहे। ह्याच्यामध्ये हा मी भात शिजायला टाकणार आहे। थोडंसं मीठ पण टाकणार आहे ह्याच्यामध्ये मी। पहा, आता हे तांदूळ मी धुवून टाकलेत उकळत्या पाण्यामध्ये। आता हे थोडं मीठ टाकायचं आणि आता ह्याची पेज आपण लहान मुलांना, सर्वांना, आजारी लोक माणसांना चुलीवर आलेली वरची पेज आपण काढून प्यायला जरी दिली ना तरी खूप छान लागते। आता मी हे झाकण ठेवणार आहे आणि 5 मिनिटानंतर आपण पेज काढणार आहे ह्याच्यावर। बघूया, आता आपण भात छान शिजत आलेला आहे। आता हे याच्यावर पेज पण आलेली, तर बघा लहान मुलं, आजारी माणसं, सूप पितो ना आपण तशा पद्धतीनं ही भातावरची पेज इतकी पौष्टिक आहे। तुम्ही सुद्धा म्हणाल, बोट चाखत राहाल मोठ्या माणसांना, लहान मुलांना, खूप छान असते ही। आणि हा 2 मिनिटात आता हा भात तयार होणार आहे आणि ह्या पेजमध्ये आता आपण तूप टाकणार आहे। बघा एवढी छान पेज असते ना ही, लहान मुलांना पण चांगली आहे, आजारी माणसांना चांगली आहे, आपण सर्वजण पिऊ शकतो। माणसं असू द्या, सर्दी ताप खोकला झालेला असू द्या, तुम्ही सूप करून पिता नेहमी, मग ते सूपसारखाच हा प्रकार आहे। पण ही इतकी पौष्टिक आहे ना, तुम्ही चाखत राहाल ही जर पेज पिला ना तर तुम्ही बोट चाखत राहाल, एवढी छान पेज तयार झालेली आहे। आणि काय हरकत नाही, तुमच्यात गॅस असेल, चूल नसेल, तुम्ही गॅसवर पण अशी करू शकता, असा भात शिजवू शकता पातेल्यामध्ये आणि ही अशी पेज काढून लहान मुलांना देऊ शकता, तुम्ही पिऊ शकता। चला, आपला हा भात तयार झालेला आहे। छान चुलीवरला गरम गरम भात खायला घ्या। तुम्हाला नवीन नवीन रेसिपी मी पाहायला तुम्हाला मिळणार आहेत माझ्या यूट्यूब चॅनलला। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। बघत रहा, धन्यवाद।